नमस्कार मित्रांनो, तुमचे फॅमिली डॉक्टर डॉक्टर AP तुमच्या समोर एक केस आणलोय की बरेच घरी मी हे बघितले. म्हातारे लोक येतात, ते बोलतात डॉक्टर साहेब आम्हाला ढेकर येते, ढेकर आम्हाला वात झालाय, वात असं करतात. इकडे दाबा, इकडे दाबा, कुठे पण दाबा, ते लोक तुम्हाला असं करून दाखवणार. त्यांना स्वतः माहिती की त्यांना वात झालाय. ते लोक बरेच डॉक्टरकडे जातात. डॉक्टर बोलतात हो हो वात आहे, वात वात. एवढं ढेकर येते की अख्खा घर परेशान, तो बाजूवाला पण परेशान. त्याला पण माहित पडतो की बाबा हा आता आजोबा उठले, आता ढेकर चालू सकाळपासून. मित्रांनो, हा कशाला होतो? आम्ही नाकातून श्वास घेतात आणि तो फुफ्फुस मध्ये जातो. पण असे पेशंट जे असतात ते लोक तोंडातून श्वास घेतात, तोंडातून. तो हवा जातो पोटामध्ये. आता पोट काय करतो? त्याला हवा नाही पाहिजे, तो बेचारा बाहेर काढतो पोट, म्हणून तो हवा बाहेर येते. पण जेव्हा हे लोक ढेकर बाहेर काढतात, हवा बाहेर काढतात, तेव्हा डबल हवा पोटामध्ये घेतात. म्हणून हे प्रतिक्रिया चालूच असते, थांबतच नाही. हवा आली बाहेर, डबल हवा गेली आतमध्ये. बरेच डॉक्टरकडे फिरतात, बरेच खर्च करतात, पण हा ढेकर थांबत नाही त्यांचा. मित्रांनो, एक आयडिया आणली मी तुमच्या समोर. कोणताही कागद घ्या, कधी पण ढेकर आला त्याला दाताखाली ठेवा. असं ढेकर आला लगेच दाताखाली ठेवा. परत आता काय होईल की ती हवा निघाली बाजूला, पण ती हवा आतमध्ये नाही गेली. हवा आतमध्ये नाही गेली, म्हणून हळूहळू पेशंटला फरक पडतो, त्यांचा ढेकर थांबतो पूर्णपणे. पण हा बरा होऊन जातो. डॉक्टर लोक जे तुम्हाला देतात गॅसची गोळी, घ्या बाबा घ्या, बस घ्या, पण हे वापरा, तुमचा हा त्रास बरं होऊन जाईल. लोक किती जातात बाबा, हा इकडे तिकडे बाबाकडे, आयुर्वेदिक, होमिओपॅथिक, वात वात वात. अरे पण तो कशाला झाला? याला एरोफेगिया म्हणतात इंग्लिश मध्ये, ढेकर. परत दाखवतो शेवटी पेशंटला. जरा जसं ढेकर आला काढायचं. मित्रांनो, खूप फरक पडेल त्यांना, पेशंटला फरक पडेल, सगळं घर खुश होऊन जाईल. हा व्हिडिओ मॅक्झिमम लोकांना पाठवा ज्यांच्या घरी कोणी असेल ज्यांना नेहमी ढेकर येतो. त्यांना खूप फरक पडेल. मित्रांनो, मी तुमच्या फॅमिली डॉक्टर डॉक्टर AP नेक्स्ट टाइम एक नवीन टॉपिक आणणार. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद.